तालुक्यातील टाकळी राजेराय विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक काल शांततेत पार पडली असून या निवडणुकीमध्ये शेतकरी विकास पॅनलचा विजय झालाय. या सोसायटीमध्ये एकूण 1096 मतदार सभासद असून त्यापैकी 902 इतक्या मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. दोन्ही पॅनलच्या उमेदवारांनी प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन मतदारांना मतदान करण्यास पाचारण केलं होतं. त्यामुळे सायंकाळी 4 वाजेपर्यंत 902 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये शेतकरी विकास पॅनलचे सांडू जाधव, अथर पटेल, शाकीर पटेल, राजेंद्र भागडे, वामन जामदार, अहमदुल्ला मेहबूब शेख, बाबू रुंजाजी बनकर, मनोहर सपकाळ, रायसिंग चौहान, अंजली करपे हे उमेदवार निवडून आले. तर शेतकरी विकास परिवर्तन पॅनलचे कृष्णा भागडे, अर्षद पटेल, कासाबाई श्रीखंडे निवडून आले. यावेळी निर्वाचन अधिकारी म्हणून सुषमा साबळे, शिला काथार, प्रमोद सावित्रे, विलास घुगे, गटसचिव योगेश दांडेकर, सचिव एस पी भवर, एम टी जाधव, दीक्षित गोडे, आर एच पवार, डी के जाधव यांनी काम पाहिलं. तर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बीट जमादार मनोज घोडके, उत्तम खटके, संतोष भालेराव, आशा जाधव, पोलीस पाटील, चंपालाल कुचे यांनी काम पाहिले. ज्ञानेश्वर वर्दे, एम सी एन न्यूज, खुलताबाद.